आहाराचा फायदा कसा घ्यायला लागलेत बघा. हे मस्त ज्वारीच्या भाकरी आहेत ना ग यात. पापड्या आहेत, पापड्या भाकरी. हा सॉरी. ताईंना जायचं लग्नाला. त्यांना हेअरस्टाईल करायची होती. मग अशा आलेल्या पण माझं व्हिडिओचं अपलोडिंगचं चाललं होतं. लहानपणीची आठवण करून देणार. आम्ही लहानपणी पेपाड्या कुठं होत्या तेव्हा. आज हेअरस्टाईल अशी केलेली आहे आणि थोडस आणि गजरा वगैरे ताई माळणार आहेत. दादांकडून माळणार दुरात. कुठे आलोय आपण काहीच दिसत नाही. हिमालय पर्वतामध्ये आलोय आपण. हिमालय. हे हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. वातावरण पाहू शकताय तुम्ही. आज मला डेलीपेक्षा उठायला जर असा उशीर झाला. त्याचं रिझन असं की थंडी खूप होती आणि अलाराम वाजला पण मी तो बंद करून पुन्हा झोपले. तुमच्यासोबत असं कधी घडलंय का मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बाहेरचं वातावरण तर विचारूच नका. इतकं सुंदर आणि देखणं आहे. तुम्ही पाहून घ्या. आणि मेनली इथून पुढचा जो व्लॉग आहे तर तो आई इथं होती ना तेव्हाचा जुना व्लॉग आहे. त्यामुळे तुम्हाला या व्लॉगमध्ये आई सुद्धा दिसणार आहे. तर अंगणात पाणी मारून घेतलं, त्यानंतर चहा टाकला मस्तपैकी आणि इथून पुढे आता तुम्हाला आई आणि श्रीची जी काही गोष्टी गप्पा गोष्टी आहेत त्या पाहायला मिळतील. तर आजीने इथं पप्पाने केली आणि याला मी बांधले. याला शेंडा मी असं बंद करायचं हवा जाऊ नये म्हणून. ती प्लॅन होता माझा. आणखी आजीनं फक्त असं गोड करून दिलं होतं. कसं वाजते बघायचं. थांबा काढून दाखवतो. बघितलं ना आजीचं वाजतच नाही आजीची पप्पाने. आणखी त्याचं पान आणले बघा. आणि ही कोणी बनवली मग? आजीनं. मग आजीची वाजत नाही का पिपानी? नाही आजीची वाजत नव्हती. है का नाही का आजी? मग ही कोण बनवली आहे? आजीनं. मग कशी वाजते? वाजत होती माझी वाजत नव्हती. मी बनवली होती. हे बघा पिंपळाचं पान. पिंपळाच्या पानापासून. हो. गार्डनला गेली होती आई आणि श्री. आई पाय मोकळे करून येते म्हणून गेलेली. तिथं याला बहुतेक ते हे दिसलंय. नांदुर्गीचं आहे का कशाचं? पिंपळाचं. कसं बनवायचं ते? रोल करायचं. पुप्पानी बनते. त्यानं पिपाणी पण म्हणत नाही, पुप्पानी म्हणतोय. पिपाणी म्हणतोय. रोल करायचं असं पिकाने. त्याच्यातलं एक पिल्लू आहे ना, त्याच्यातलं एक पिल्लू झालेलं. त्याचा शेंडा काढलास का? तोडून काढला. लहानपणीची आठवण करून देणार. आम्ही लहानपणी पेपाड्या कुठं होत्या तेव्हा. असलंच हे करायचं. ते येशी मध्ये नाही का, येशीच्या तिथं झाड होतं, तिथलं तोडायचं आणि तिथंच बनवायचं. आता या पोरांना विकतच्या आहेत तरी त्यांची किंमत नाही. कुठं पण सांदीला फेकू फेकू देतात रस्ता तिकडं तिकडं. श्री तू शिक आजीकडून बनवायचं. आजीकडून शिक तू बनवायला. होय श्री? बघ असं शिकायला पाहिजे की नाही. स्वतःच स्वतः विकत घेणार का आता तू? नाही. प्रॉमिस? हो पानांचीच करणार. बघूया की आता महाद्वार रोडला गेला असते कसं. हा ब्लॉग काही कारणास्तव तुमच्यासोबत शेअर करायचं राहूनच गेलं होतं. तर म्हटलं चला आज आपण फायनली हा शेअर करूया. वांग्याचं भरीत, वरण, चिपट्या, चपाती आणि दही.
ताईंना जायचं लग्नाला. त्यांना हेअरस्टाईल करायची होती. मग अशा आलेल्या पण माझं व्हिडिओचं अपलोडिंगचं चाललं होतं. मग मी म्हटलं तेवढं झाल्यानंतर करते आणि लकीली झालं ते पटकन. नंतर बोलवलं त्यांना. तर ताई आलेल्या होत्या घरी, त्यामुळे मग म्हटलं चहा तरी झालाच पाहिजे आणि तोपर्यंत आईने चहा बनवला. खूपदा मला म्हणजे हात सोडवण जी म्हणतात ना ती आईकडून मिळायची आणि मला आत्ता खरंच खूप आठवण येते तिची. कारण एकटी जेव्हा आपण सगळं काही हँडल करत असतो तेव्हा खूप दमछाक होते. तर इथं मस्तपैकी चहा आईने बनवलेला आणि ताई, मी, आई सगळ्यांनी आम्ही चहा घेतला. कप तुम्हाला दिसत असेल. मी पण काही प्रोफेशनल नाही बरं का, छान झाली. कारण की मी कसं व्हिडिओ पाहून वगैरे केलेले असं नाही, म्हणजे स्वतःची पण मी तशीच करते. जर अगोदर करायचं असेल एक व्हिडिओ पाहायचा आणि मग ते तशा स्टेप्स घेते, असं करते. एक डबल मारे गुंतावून. हा पुरणार काय, फिट्ट पाहिजे ना, पुरणार नाही ते. हेअरस्टाईल अशी केलेली आहे आणि थोडंसं आणि गजरा वगैरे ताई माळणार आहेत, दादांकडून माळणार आहेत. आवडली? हो, छान, खूप छान झाली. थँक्यू, वेलकम. गजरा मारताना एकदा घ्या. ऋतुताईंना हेअरस्टाईल आवडली की नाही ते त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसलंच असेल. खूप खुश होऊन गेल्या त्या. आणि त्यानंतर मी डिरेक्टली जो व्लॉग आहे तो सायंकाळच्या वेळी शूट करायला घेतला, जेव्हा आपण शुभम करोती म्हणतो. तर त्यावेळी दिवा वगैरे लावला देवाला आणि त्यानंतर मग चहा ठेवला आणि पुढचं रुटीन पहा. थोडंसं आमटी पण करायची आहे, तर ते आमटी टाकताय तिकडे गॅसवरती. तोपर्यंत मी आर पडलाय तर पापड्या भाजून घेते ज्वारीच्या. श्री ट्रायपॉड घेऊन येतोय आणि इथे तुम्हाला दिसत असेल या पापड्या आपल्याला भाजून घ्यायच्या ज्वारीच्या. इथं मस्त असा आर पडलेला आहे, तर हा वेस्ट कशाला जाऊ द्यायचा. तर चला भाजून घेऊ. कशी बोलती रे मा? ते तळायचं नाहीये, भाजायचं. आमच्या अगदी लहानपणी अशा पद्धतीने चुलीवरती किंवा आऱ्यावरती पापड्या भाजलेल्या आठवल्या आणि सहज म्हटलं चला आपण पण का नको भाजायला, कारण आपण केलं तर आपल्या मुलांना ते समजणार ना. त्यामुळे मग मी इथं पापड्या भाजून घेते. या आहेत ज्वारीच्या पापड्या. कशा बनवायच्या याचा ब्लॉग आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. आणि इथं आता बाकीच्या पण पापड्या मी भाजून घेते. मी तळू? भाजायच्या, तळायच्या नाहीये. मी करू? काय करतो मी हे बघ कसलं फुलचं. गाव चपातीच वाटायली. आम्ही करू? पोळत असते रे राणू, छोट्या मुलांना नसतं असं करायचं. लहान आहेस ना तू. पापड्या भाजायला सुरू केल्यापासून संपेपर्यंत श्रीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स तुम्ही पाहिले असतील. त्याला ते स्वतः करायचं होतं. मी करतो असं चाललं होतं आणि मी त्याला समजून सांगत होते, पण काही तो ऐकत नव्हता. अरे संसार इथं बस, इथं बसून. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला तळके मग मिळती पापडी. पापडी मिळते नंतर. किती सुंदर भाजायला आपल्या पापड्या. हे बघ कसा तडका बसतोय, मग लक्षात येईल तुला. दर ना ह्याला दर. आणखी आहे की पापडी. खूप चटके बसतात रे राजा, आग उठती. हे बघ माझा हात किती भाजतोय बघ. आता फायदा कसा घ्यायला लागलेत बघा. हे मस्त ज्वारीच्या भाकरी आहेत ना ग यात? पापड्या आहेत, पापड्या भाकरी. सॉरी ज्वारीच्या भाग. हा पापड्या किती मस्त भाजलेत बघा आरावर. याची खरी चव असणार आहे. सर तुला पण येतंय? कसली तर्री आली आहे मस्त. आणि गावरान शेंगाई ही
तर मस्त अशी शेवग्याची शेंग, रस्सा शेंग तर तुम्ही पाहिलीच आहे. इथं आता आई भाकऱ्या बनवते आणि खरं सांगायचं म्हणजे तिच्या हातची भाकरी ना अप्रतिम, म्हणजे जगात कशालाच तेवढी भारी चव नाही असं मला वैयक्तिक वाटतं. कदाचित मी तिची मुलगी आहे म्हणून वाटत असेल. आणि मी तिकडे असू देत किंवा आईकडे आली तरी पण मला खूप वेळा हात सोडवून होते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तिच्या गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, गुडघे दुखतात, तरी सुद्धा खाली बसून का होईना खाली गॅस घेऊन ती माझ्यासाठी तिकडेही गावी गेले तरी इथं आलं तरी काही ना काही करण्याच्या प्रयत्नात असते. आणि तिला नेहमी असं वाटतं की माझ्या मुलाला म्हणजे मुलीला आराम मिळावा, विश्रांती मिळावी. तर हे तुम्ही शॉर्टमध्ये पण तुमच्यासोबत शेअर केलं आणि तुम्ही त्या व्हिडिओला प्रचंड असं प्रेम दिलं, कारण जे रिअल आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही अक्षरशः ते डोक्यावर उचलून घेतलं. तर चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटते लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.